हाय फ्रेंड्स, टुडेज मेनूमध्ये आज आपण बघणार आहोत गुढीपाडव्यासाठी लागणारी साखरेची गाठी। ही गाठी आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी होणारी साखरेची गाठी कशी करायची हे बघणार आहोत। करायला सोपी आणि कमी वेळेत तयार होते। चला तर मग गाठी करायला सुरुवात करू। गाठ्या करण्यासाठी मी आज वापरणार आहे सिलिकॉनचे मोड। यामध्ये गाठी करायला सोपं पडतं। जर तुमच्याकडे असे मोड नसतील तर तुम्ही घरामधील अवेलेबल असणाऱ्या अशा प्रकारच्या वाट्या यामध्ये सुद्धा गाठी करू शकता। यामध्ये एक धागा टाकून सर्वात आधी वाट्यांना तूप लावून घ्यायचं आणि नंतर यामध्ये एक धागा टाकून यामध्ये गाठी तयार करून घ्यायची। गाठी करण्याआधी आपण गाठीचे मोल्ड तयार करून घेऊ। त्यासाठी मी यामध्ये एक धागा टाकून घेते। हे मोल्ड सिलिकॉनचे असल्यामुळे याला तूप लावायची गरज पडत नाही, पण जर तुम्ही वाटीमध्ये किंवा इतर कशामध्ये करत असाल तर त्याला आधी तूप किंवा तेल लावून घ्या। नंतर यामध्ये एक जाडसर धागा टाकून हे तयार करून घेऊ। गाठी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 1 कप साखर घेत आहे। त्यामध्ये अर्धा कप पाणी, साखर बुडेल इतकं यामध्ये पाणी घालून घ्यायचं। मीडियम गॅसवर आपण हे सतत हलवत याचा पाक तयार करून घेणार आहोत। जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत याला सतत हलवायचं। साखर पूर्णपणे विरघळून झालेली आहे। यामध्ये मी अगदी पाव चम्मच एवढं तूप घालून घेत आहे। त्यामुळे आपली गाठी पांढरशुभ्र होते। तूप टाकल्यामुळे पाकेला थोडासा फेस येतो, पण ते थोड्या वेळाने आहे तसा पाक तयार होतो। हा पाक आपण गाठी पाक होईपर्यंत शिजवून घेणार आहोत। म्हणजे आपण एखाद्या वाटीमध्ये किंवा कशामध्ये टाकल्यास त्याची लगेच गाठ तयार होते। असा पाक आपण गाठीसाठी तयार करून घेणार आहोत। पाक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। याच्यापेक्षा जास्त पाक होऊ दिलास तर याची साखर तयार व्हायला सुरुवात होते। एका वाटीमध्ये हा पाक टाकल्यास तो एका ठिकाणी गोळा तयार होतो। याचा अर्थ आपला गाठी पाक तयार झाला आहे। गॅसची फ्लेम लगेच बंद करून आपण हा पाक आता मोल्डमध्ये टाकून घेऊ। ही प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे, कारण की पाक लगेचच त्याची साखर तयार व्हायला सुरुवात होते। चमच्याच्या सहाय्याने मी या मोल्डमध्ये पाक टाकून घेत आहे। पाक टाकून हे आपण अर्ध्या तासासाठी याला सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत। सेट होण्यासाठी हे आपण वरतीच रूम टेम्परेचरवर सेट करून घेणार आहोत। अशा प्रकारे मी दुसऱ्या मोल्डमध्ये सुद्धा पाक टाकून घेते। तुमचा पाक जर थोडासा घट्टसर झाल्यास तर तुम्ही त्यामध्ये 1 चम्मच पाणी टाकून तो परत गरम करू शकता। अशा प्रकारे मी दुसऱ्या मोल्डमध्ये सुद्धा पाक टाकून घेत आहे। पाक टाकून हे दोन्ही मोल्ड आपण सेट होण्यासाठी ठेवून देऊ। जो धागा वरती आलेला आहे तो मी आतमध्ये थोडासा दाबून घेते। अशा प्रकारे आपण हे अर्ध्या तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊ। अर्ध्या तासानंतर आपली गाठी तयार आहे। याला आता डिमोल्ड करून घेऊ। हलक्या हाताने प्रेस केल्यास आपली गाठी अलगद बाहेर निघते। अशा प्रकारे तयार आहे साखरेची गाठी। या गुढीपाडव्याला नक्की ही गाठी घरी ट्राय करा। तुम्ही बघू शकता अगदी पांढरी शुभ्र अशी आपली गाठी तयार झालेली आहे। तुम्हाला यामध्ये जर कलर ॲड करायचे असतील तर तुम्ही ते कलर सुद्धा यामध्ये ॲड करू शकता आणि वेगवेगळ्या शेपच्या गाठ्या घरी तयार करू शकता। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।